विसवा उपरांत तुमकां येवकार पळोवया फुडल्यो खबरो। आयतारा साई चरित्र पारायणाचो सांगाता सुवाळो जालो। गोंयान सांगोळडा साई मंदिराच्या चरणान साई भक्त परिवारान कार्यावळ आयोजीत केल्ली। दिंडी गितांच्या तालार साई भक्तांनी मिरवणूक काढली। आरडी एक्सपो खातीर सांगोळडाच्यान गौतम शिरोडकार। श्रीपाद वल्लभ दिगंबरा जय दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गंगानाथा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गंगानाथा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा। दिंडी निघाली पाही पाही दिंडी निघाली पाही पाही दिंडी निघाली पायी पायी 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 दिंडी निघाली पायी पायी। आता बसल साईनाथ गुरु आता बसल साईनाथ गुरु आता तुला आज जो साई चरित्र पारायणाचा सोहळ्याचा जो सांगता दिवस आहे तो अतिशय जगाच्या पाठीवर हा पहिलाच हा उपक्रम आहे। आजपर्यंत मी अनेक देशात परदेशात सगळीकडे फिरलो, पण आज जो गोव्यामध्ये हा जो कार्यक्रम जो आयोजित केला या भक्त मंडळाचा सगळ्यात मी आभारी आहे। आणि साईबाबाच्या चरणी आज साई भक्त परिवार हा जो वाढत आहे त्याची खरी पूर्णाहुती साईबाबांच्या सांगोळडा मंदिरात आयोजित केलेलं आहे। या कार्यक्रमाचं महत्त्व म्हणजे कानाकोपऱ्यातून फक्त गोवाच नव्हे तर गोव्याबाहेरील कराड त्याचप्रमाणे शिर्डी संस्थांवरून आणि मंडळी या ठिकाणी आलेले आहेत। बाबांचे भक्त किती आहेत यांचं प्रत्यक्ष दर्शन आणि साईबाबांच्या चरित्राची महती याचा प्रत्यक्ष दृष्टांत आज या साईबाबांच्या सांगोळडा मंदिरात होत आहे। Mauli, Mauli,